हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी डिनरमध्ये बनवलेली आहे शेपू आणि पनीरची भाजी। तर थोडीशी युनिक अशी थाळी आज मी बनवलेली आहे, कारण शेपू आणि पनीरचं कॉम्बिनेशन थोडंसं वेगळंच वाटतं आहे। तर रेसिपीला सुरुवात करूया। तर सगळ्यात अगोदर आपण पनीरच्या भाजीसाठी मसाला करून घेणार आहोत। तर गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये इथे 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे साधारण, आणि त्यामध्ये लसणाच्या 3-4 पाकळ्या घालून घ्यायच्यात। आलं घालून घ्यायचं आहे, मिनिटभर दोन्ही परतून घ्यायचे आपल्याला। आता यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहे। थोडासा मोठाच मी चिरून घेतलेला आहे, कारण आपण नंतर ग्राइंड करून घेणारच आहोत, त्याची प्युरी करणार आहोत। तर इथे 4-5 काजू मी घालून घेतलेले आहेत। काजू घालून झाल्याच्या नंतर पुन्हा मिनिटभर परतायचे आपल्याला। आणि आता यामध्ये 1 चमचा मी खसखस घालून घेणार आहे। काजू आणि खसखसने आपल्या भाजीला छान थिकनेसपणा येणार आहे आणि भाजी देखील खूप टेस्टी होते। तर हे सगळं घालून झाल्याच्या नंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे कांदा गोल्डन होईपर्यंत। तर आपला कांदा इथे बऱ्यापैकी गोल्डन झालेला आहे। यामध्ये मी 1 टोमॅटो, तो देखील रफली चॉप केलेला आहे, तो घालून घेणार आहे। तर कांदा आणि टोमॅटो परतून होतो तोपर्यंत इथे मी शेपूच्या भाजीची तयारी करून घेते। लसूण चिरून घेतला आणि मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत। तर आपला हा मसाला इथे परतून झालेला आहे, आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात। आता शेपूच्या भाजीला आपण फोडणी देणार आहोत। तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण तेल घालून घ्यायचे आपल्याला 2 चमचे। तर आता आपण फक्त लसूण आणि मिरचीने शेपूच्या भाजीला फोडणी देणार आहोत। तर इथे मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे। तुम्ही कांद्याने देखील फोडणी देऊ शकता, पण मी लसणाची फोडणी देणार आहे, याने भाजी खूपच सुंदर लागते। तर आवर्जून करून बघा एकदा नक्की तुम्ही, खूपच टेस्टी लागते। लसूण आणि मिरची छान गोल्डन झालेला आहे। आता इथे मी बारीक चिरलेला शेपू आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आता आपण यामध्ये घालून घेऊयात। शेपू पूर्णपणे घालून झाला की त्यामध्ये इथे मी मुगाची डाळ साधारण 10 मिनिटं भिजत घातली होती, ती देखील यामध्ये घालून घेणार आहे। तर शेपूच्या भाजीमध्ये मुगाची डाळ फारच छान लागते, खूपच टेस्ट येते शेपूच्या भाजीला मुगाच्या डाळीने। तर ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात। साधारण 1 छोटी वाटी इथे मुगाची डाळ मी भिजत घातली होती, ती आता आपण यामध्ये घालून घेऊयात। तर डाळ घालून झाल्याच्या नंतर पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे, आणि छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे। तर आपली इथे भाजी शिजती आहे तोपर्यंत आपला इथे मसाला देखील थंड झालेला आहे, त्याची आता आपण जमेल तेवढी बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत। तर इथे आपली पेस्ट पूर्णपणे तयार झालेली आहे। थोडंफार पाणी घालून मी इथे वाटण करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं मी वाटण तयार केलेलं आहे। आपली भाजी अजून थोडीफार याला पाणी सुटलेलं आहे, तर इथे थोडंफार मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे। मीठ जरा अंदाजानेच घालायचं, कारण की भाजी शिजल्याच्या नंतर ती कमी होते। तर इथे साधारण मी 1 चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे। मीठ घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचे। आता मी दुसऱ्या बाजूला भाजी शिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे। आता आपण ज्या कढईमध्ये मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये पनीरची भाजी करणार आहोत। पुन्हा त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे। तर मिनिटभर हे परतून घ्यायचे आपल्याला। आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, आणि जे बेसिक असे मसाले असतात, हळद, तिखट वगैरे, ते घालून आपल्याला साधारण मीडियम गॅसवर 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे। तर साधारण 5 मिनिटाने चांगलं आपल्या मसाल्यांना तेल सुटतं,
तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असं भाजीला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले मसाले चांगले इथे भाजून झालेले आहेत. आता इथे या टायमिंगला मी फ्रोझन मटार होते माझ्याकडे, साधारण 1 वाटी मटार होते, ते यामध्ये मी स्वच्छ धुवून घालून घेतलेले आहेत. तर मटार घालून झाल्याच्या नंतर भाजी थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि थोडीशी थिक आहे, त्यामुळे यामध्ये लिक्विडी कन्सिस्टन्सीसाठी मी थोडंफार पाणी घालून घेणार आहे. म्हणजे साधारण 1 ग्लास पाणी मी इथे घालून घेते आहे आणि भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे आपली शेपूची भाजी देखील झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी मुगाची डाळ देखील छान शिजलेली आहे. तर आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे मुगाची डाळ, हाफ कुक झाली तरी खूपच टेस्टी लागते. तर इथे भाजी झालेली आहे, ही मी साईडला काढून घेते आहे आणि याच शेगडीवर आता आपल्याला ही भाजी म्हणजे पनीरची भाजी ट्रान्सफर करून घेते आहे. आणि भाजीला छान उकळी आल्यावर यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. आता पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि पुन्हा मिनिटभर उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे मी चपात्याची तयारी केलेली होती. आता मी इथे चपात्या लाटून घेणार आहे. तर अशी झटपट माझी इथे थाली बऱ्यापैकी तयार होत आलेली होती. तर डिनरची तयारी माझी अशी झटपट तयार झाली होती. तर इथे चपात्या देखील आपल्या पूर्णपणे तयार होतच आलेल्या होत्या. अगोदरच मी भात आणि आमटी करून घेतलेली होती, कारण नंतर जर व्हिडिओ काढत बसले तर फारच उशीर होणार होता, त्यामुळे तसाही डिनरला फारच उशीर झालेला होता. तर इथे भाजी उकळल्याच्या नंतर मी पनीरचे काप घालून घेतले आणि छान मिक्स करून घेतलं. तर इथे बऱ्यापैकी माझ्या चपात्या देखील तयार झालेल्या होत्या. उशीर झाल्यामुळे खूपच भूक लागलेली होती मुलींना, तर थोडीशी घाईच होती, त्यामुळे मी भाताचा आणि आमटीचा व्हिडिओ काढायचा राहून गेला माझा. तर जेवढं माझ्याच्याने शक्य झालं तेवढा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर इथे गरमागरम चपात्या देखील झालेल्या होत्या. तर अशाच मी पूर्ण चपात्या लाटून झाल्याच्या नंतर इथे थाली सर्व केलेली आहे. तर काकडीचे काप वगैरे मी करून घेतले होते आणि ही गरमागरम अशी मटर पनीरची भाजी, सोबतच शेवग्याची आमटी केलेली होती, भात केलेला होता आणि गरमागरम अशा चपात्या आणि शेपूची भाजी. तर आजची ही थाली तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.